राम जन्मभूमी आहे का नाही याच्यासाठी उत्खनन झालं आणि जे उत्खनन झालं त्या संशोधन प्रक्रियेमध्ये प्रमुख मुस्लिम बांधव त्याने हे प्रथम निदर्शनाला आणलं की इथं मूर्ती आहे ही पूर्वीची इथे राम जन्मभूमी आहे हे सांगणारा पहिला मुस्लिम ज्यांनी हा बाबरी खान आणि हा जो कोर्ट कचेरीचा आपण उल्लेख केला त्या कोर्ट कचेरीमध्ये ज्यांनी बाबरी राज्याच्या वतीने सगळं लढवलं अन्सारी ते त्यांना राम जन्म आता न्यासाचं रामराजाच्या स्थापनेचं निमंत्रण दिलं ते स्वतः उपस्थित राहिले आणि पेढा सुद्धा त्याने लावून घेतला त्याला तेवढं सांगितलं त्यामुळे कोर्टात मी लढलो न्याय मिळवण्यासाठी लढलो पण कोर्टाने जो न्याय दिला तो मला मान्य आहे आणि आम्ही एकच आहोत एकत्रच आहोत अशा तऱ्हेची भूमिका घेणारा ज्याने अर्ज केला जो मुस्लिम होता त्याचं म्हणणं मी सांगितलं 2 झाले 5 न्यायमूर्तीने हा जो निर्णय दिला की ही राम जन्मभूमीत होती त्यामध्ये एक मुस्लिम न्यायाधीश होते 5 मध्ये 5 हिंदू असा काही विषय नव्हता मुस्लिम न्यायाधीश होते आणि त्यांनी सुद्धा सर्वांच्या बरोबर ही राम जन्मभूमी आहे हे मान्य केलेलं आहे हे 3 घटना मी एवढ्यासाठी सांगितल्या की ज्या विषयामध्ये मुस्लिमच प्रमुख आहेत तर त्याने सगळ्यांनी ते मान्यता दिली हे आपण समजून घेतलं पाहिजे आपापल्या ठिकाणी समजून सांगितलं पाहिजे त्याचं कारण असं आहे 500 वर्षाच्या इतिहासाचा ज्यावेळी आता एवढे मोठी सगळ्या देशभर घटना घडल्या तेवढ्या मोठी संख्येने कार्यक्रम झाले तो प्रत्यक्ष कार्यक्रम झाला जराही कुठं गालबोट संपूर्ण देशात किंवा जगात लागलं नाही याचा अर्थ अत्यंत संयमाने आणि जबाबदारीने सगळा हिंदू समाज वागलेला आहे पण केवळ हिंदू समाज नाही मुद्दाम त्याचा उल्लेख करतो राम जन्मभूमीच्या कारसेवेला मी स्वतः गेलो होतो त्या पाड्याला मी होतो त्यामुळे मला त्याची सगळी माहिती आहे त्या कारसेवेला मुस्लिमही आलेले होते त्यापैकी आलेले एक मुस्लिम त्याला आत्ताच्या रामलालाच्या स्थापनेचं निमंत्रण आलं आणि तो प्रत्यक्ष त्याला उपस्थित राहिला या कालखंडामध्ये आत्ता एक व्हायरल होत आहे की एका मुस्लिम घरातल्या 4 बहिणी त्या रामलालाची किती प्रकाराने गाणी गातात हे आता सगळीकडे व्हायरल होत आहे एकाने विचारलं एका मुलीला की तुम्ही मुस्लिम असताना हे कसं काय गातात तर मागे अगोदरची गायकी नाही घरात काही परंपरा नाही परंतु असं वाटलं नाही मी गातो 12वीला असणारी मुलगी सांगते की मा सरस्वतीचा आमच्यावर वरद हस्त आहे मुस्लिम आहे त्याचं कारण असं आहे की या देशातला मुस्लिम बाहेरून आलेला नाही त्यांनी कदाचित आपलं पंथ बदलला असेल धर्म बदलला असेल तो मुळामधला याच समाजाचा एक घटक आहे त्यामुळे या देशातले हिंदू आणि मुस्लिम यांचा DNA एकच आहे हे कुणी विसरून चालणार नाही हे समजून सांगितलं पाहिजे आपापल्या ठिकाणी सुद्धा मुस्लिम मंडळींनी सुद्धा आणि हिंदूंनी सुद्धा त्यामुळे अशा तऱ्हेची भूमिका जर आपण स्वीकारली तर माथेपुरूपणा करणारी जी मंडळी आहेत ती मुलं एकदम माथेपुरू करतात ते तरुण आहेत असा परिणाम नसतो तो परिणाम घडवणारे यंत्रणा असतात ह्या देशाला नष्टभ्रष्ट करणारे जे यंत्रणा आहेत त्या सुद्धा जागतिक स्तरावरच्या आहेत त्यांच्या हातचं पावलं बांधणारी काही मंडळी आहेत आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून अशा तऱ्हेच्या मंडळींकडे काही गोष्टी घडतात आणि त्यातनं अशा तऱ्हेचा वाद होतो हा आपल्याकडे मुळात आपल्या दापोऱ्यात मी दापोलीला मी 1970 मध्ये शांतता कमिटीचा सदस्य होतो म्हणजे 54 वर्षांनी मी पुन्हा एक शांतता कमिटीच्या मिटिंगला आलेलो आहे एवढी वर्ष तर मी दापोलीत राहिलेली आहे परंतु ज्यावेळी अशा घटना घडतात आपल्याकडे त्यावेळी आपल्याकडची मूळ मनस्थिती कशी आहे कर्मधर्म सभेत मी दोन उदाहरणं सांगतो दापोलीचे इतर उपस्थित पण नाव नाही सांगितलं तरी चालेल सांगितलं तरी चालेल ते इक्बाल फरकार इथं बसलेले ते माझे विद्यार्थी
शिक्षक असतात ते मला एकदा म्हणाले, मला शिक्षण क्षेत्रात काम करायचं आहे, मला चांगल्या शिक्षण संस्था कुठं कुठे आहेत सांग. मी सांगितलं, त्या ठिकाणी ते गेले. तर म्हणजे मी लातूरला जातो. मग लातूरला गेलो तर व्यवस्था काय? तर लातूरला मी त्यांना एक पत्र दिलं आणि संघाच्या कार्यालयात त्यांची राहण्याची व्यवस्था केली. त्यांना कळलं की हा मुस्लिम आहे आणि मी ते लिहिलं होतं. तर संध्याकाळच्या वेळेला आमचे कार्यकर्ते त्याच्याकडे गेले, म्हटले मग तुम्हाला नमाज वगैरे पडायचं असतं तर हे खोली आहे तिथं पडलात तरी चालेल. तो आता इथं उपस्थित आहे. त्याने किती शिक्षण संस्था आता पुढं वाढवल्या हे आपण पाहिलेलं आहे. तो माझा विद्यार्थी दुसरे नावे आता इथं बसलेले. तो परवा कुठल्या तरी नागपूरच्या बैठकीला गेला. मला वाटतं अल्पसंख्याक गटाचा कोणतरी तो आहे पदाधिकारी महाराष्ट्रात. तर मला त्याने विचारलं की मला इथं RSSचं जे कार्यालय आहे हेडगेवार भवन त्याच्यात जायचं आहे, मी जाऊ शकतो का? म्हटलं जाऊ शकतो, त्याला काय अडचण. मी इथून तिथल्या एका कार्यकर्त्याला कळवलं. तो कार्यकर्ता त्यांना घ्यायला गेला. त्यांना घेऊन त्यांनी संघाचं कार्यालय हेडगेवार भवन जिथे प्रचंड मोठी सिक्युरिटी आहे ते सगळं दाखवलं. मी त्याला विचारलं काय वाटलं? तो म्हटलं माझ्या डोळ्यात पाणी आलं. ही संस्कृती दाखवलीची हे आपण लक्षात घेतलं. मी अशी शेकडो उदाहरणं सांगेन दाखवली सुद्धा. परंतु हा देश आपला आहे. आपण आपले औरंगजेब आणि बाबर हे आपले पूर्वज नाहीत. हे मुळात सगळ्यांनी लक्षात घेतलं तर सगळे प्रश्न सुटे जातात. आणि त्यामुळे इथले सगळे आपण एकमेकाचे आहोत हे लक्षात जर घेतलं तर अशा जिथं घटना घडतील तिथं जे का वाढतात. अशी घटना एकच नाही. मी मग सर साहेबांशी बोलताना म्हटलं सायबरच्या दृष्टीने तर विचार केला पाहिजे. एकाच प्रकारची घटना आणि एकाच प्रकारचा मजकूर जो व्हायरल झाला आपल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये तो कुठून आलेला आहे त्याचा शोध घेतला पाहिजे. तिथपर्यंत गेलं पाहिजे, मुळापर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे हे करणारी मंडळी आपल्या डोळ्यासमोर येतील. मी साहेबांना SP साहेबांना आश्वासन देतो की आम्ही सगळी दापोली करावं, अत्यंत शांतताप्रिय आहोत. याचं कारण आहे की भारताला संविधान देणारा महापुरुष या दापोलीचा भारतरत्न आहे. त्या संविधानाच्या आधारावर देश चालतो आणि त्यामुळे अशा दापोलीमध्ये शांतता पाळली गेली पाहिजे आणि चुकीच्या संदर्भात चुकीच्या गोष्टीने विचलित होता कामा नये. आपली इथली सगळी मंडळी जी आहेत अत्यंत सुज्ञ आहेत, चांगली आहेत, एकमेकाबद्दल आदर बाळगणारे आहेत आणि असे खूप आहेत. तुम्ही मला सांगा उपाध्याय या आडनाव आहे ते मुस्लिमांच्या मध्ये आहे, मग त्याचा DNA काय आहे सांगा. हे लक्षात घेतलं पाहिजे आपण सुद्धा. हा परिस्थितीमुळे एखादी घटना घडली, आपण एखादं नवीन विचारधारा स्वीकारली त्याच्यामध्ये अडचण नाही काय. इंडोनेशिया मुस्लिम राष्ट्र आहे. मी जाऊन आलेलो आहे इंडोनेशियामध्ये. तिथला राजाचं नाव सुकर्ण आहे, स्वर्णवती म्हणून तिच्या राणीचं नाव असतं. त्या आहेत मुस्लिम. त्यांच्या एअरवेजचं नाव आहे गरुड एअरवेज. रामायण, महाभारत आणि कृष्ण यांचे सगळे पुतळे प्रचंड प्रमाणात आणि राष्ट्रीय सण आणि उत्सव आहे. त्यांच्या करन्सीवर गणपतीचं चित्र आहे. त्यांना विचारलं एकाने तुम्ही कसले मुसलमान? म्हणजे काय झालं? अरे सगळे हिंदूच आहे आणि तुम्ही कसले मुसलमान? ते म्हणजे आम्ही मुसलमानच आहोत, मुसलमान धर्म स्वीकारलाय त्याप्रमाणे मी जगतो. आम्ही धर्म बदलला, पूर्वज कसे बदलणार? वी हॅव चेंज्ड आवर रिलिजन, नॉट आवर फोरफादर्स. आमचे पूर्वज एकच होते, एकच आहेत. आपल्या सगळ्यांचे पूर्वज एकच आहेत. हे जर आपण लक्षात घेतलं तर सगळ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद. दादा, खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी सगळ्यांचा पाठ घेतलात आणि आपल्यातील शिक्षकी पेशा याच्या जाणीवेतून सगळ्यांना समजेल असं सोप्या पद्धतीने समजवून दिलं. खरोखर मनापासून आपले आभार व्यक्त करतो. यानंतर मी विनंती करतो रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय धनंजय कुलकर्णी सर, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे. आपल्या सर्वांचा अभ्यासक्रम
दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार त्याचबरोबर आपल्या शहराच्या प्रथम नागरिक नगरच्या श्रीमती ममता मोदयांना श्री अजित भोबळकर तिसऱ्या तहसीलदार अंजना भोंडेंना माझे सहकारी विजयश्री मानकर पोलीस निरीक्षक आहे आणि आमच्या निमंत्रणाला मान देऊन शहरामध्ये पंचक्रोशीमध्ये सर्व शांततापणे सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला वेळ देतो. बराच वेळापासून आपण स्वतःच्या एकाच विषयाला धरून आपण चर्चा करत आहोत. त्याच्यामध्ये अतिशय चांगले साधक बाधक मुद्दे त्याच्यामध्ये समोर आले. अनेक गोष्टींचा उलगडा पण होतो आहे. आपलं जे अंतरंग आहे ते सुद्धा आम्हाला खऱ्या अर्थानं टाळायला लागलेलं आहे. कशा प्रकारे आपण विचार करता, विचार करायची प्रक्रिया कशी आहे. दादा मला नेहमी दापोलीचं म्हणजे बालपणापासून मला दापोलीचं अट्रॅक्शन होतं. जेव्हा मी कॉलेज जीवनामध्ये आम्ही शिकत होतो त्यावेळेस दापोली म्हटलं की आम्हाला नेहमी दापोली कोकण कुशलदेवी बाळासाहेब सावंत कोकण कुशलदेवी आठवण यायची, कारण मी कृषीचा पदवीधर आहे. त्यानंतर नेहमी सातत्याने बालपणापासून आम्ही ऐकत आलो रत्नागिरी जिल्हा नरत्नाची बोली आहे. त्यातले 3 पद्मश्री भारतरत्न जे आहेत ते दापोलीच्या मातीमध्ये जन्मलेले आहेत किंवा त्या इथले आहेत. आपल्यासमोर उपस्थित असलेले पद्मश्री ह्या मातीतले आहेत. महर्षी धोंडो केशव कर्वे ज्यांनी त्या काळामध्ये महिलांच्या शिक्षणाची मूर्तमेढ रोवली. त्या काळामध्ये प्रागतिक विचार त्यांनी समाजासमोर ठेवले. पावाखाने असतील महानवोपाध्याय त्यांनी त्या काळामध्ये स्वतंत्रपणे एक वेगळ्या प्रकारचा विचार समाजासमोर ठेवला. दुसरे महाराष्ट्राचे भारतरत्न होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचा उल्लेख दादांनी आता केला. ज्यांनी संविधान भारताला दिलं त्या मातीमध्ये आहे. इतकी सगळी आपली जी परंपरा आहे, इतकी प्रागतिक विचार सांगणारी आपली विचारधारा आहे, इतका मोठा आपला सांस्कृतिक धरोहर आहे. आणि हे करत असताना आपल्याला सर्व निश्चितपणे आपल्या सर्वांचा मला हेवा वाटतो की आपण दापोलीचे रहिवासी आहोत. दापोली तालुक्याचे आपण रहिवासी आहोत, रत्नागिरी जिल्ह्याचे आपण रहिवासी आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थानं काल 2 दिवसापासून मनाला निश्चितपणे वेदना झाल्या. जशा तुमच्या मनाला वेदना झाल्या तशा माझ्याही मनाला वेदना झाल्या. मागील वर्षभराचा कालखंड जेव्हा मी कार्यभार घेतला तिथे त्यावेळेस मला दापोलीमध्ये मुक्काम करण्याची वेळ आली नाही. दादा मला कालच्या ज्या 2 घटना आहेत त्यामुळे मला सलग 2 दिवस दापोलीमध्ये मुक्काम करावा लागला. मी कुटुंबाला घेऊन तुमचं थंडाचं ठिकाण म्हणून फिरायला असतो मला बरं वाटलं असतं. तर मी केवळ ह्या कारणासाठी येऊन रात्र तुमच्या भागामध्ये व्यस्त राहतोय. हे काय मला बरं वाटलं नाही. आपण सर्वांनी याच्यावरती मनाला 4 प्रश्न आपल्याला विचारले पाहिजे. त्याच्याबद्दल आपण काय करू शकतो, कशा प्रकारे आपल्याला त्याच्याबद्दल आपला बोध घेतला पाहिजे, त्याबद्दलची खूप चर्चा या ठिकाणी निश्चितपणे झालेली आहे. परवाचा जो प्रकार झाला त्याच्यामध्ये जी काही तरुण मुलं होती, जो प्रकार आपण सर्वांनी बघितला, ज्यांच्याकडे ज्या पोस्ट केल्या गेल्या त्याच्याबद्दलचे आपण बघितलं. सोशल मीडियाबद्दल पण अनेक बोललो गेलो. दादा, इंटरनेटच्या माध्यमातून आपण एवढ्या आहारी गेलेलो आहोत, इतक्या मोठ्या प्रमाणात आपण आहारी गेलेलो आहोत. आता तर पुढचंही तंत्रज्ञान आलंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. व्हॉट्सअपवरती जे काही येतंय किंवा इंस्टाग्रामवरती जे काय येतंय, फेसबुकवरती जे काय येतंय ते सगळं खरंच असेल का? नाही. मी जर माझ्या होटांची हालचाल समजून मीच बोलतोय अशा प्रकारचा आवाज तयार करून माझा व्हिडिओ तयार केला जाऊ शकतो. माझे फोटो, माझा चेहरा मॉर्फ करून मी काही एखादी गोष्ट सांगतोय किंवा मी काही गोष्ट केली आहे असं दाखवून एखादे फोटो तयार केले जाऊ शकतात. सर्वांना आपलं ज्ञान आहे, आपण सगळं पाहत आहोत. हे तंत्रज्ञान एवढं पुढे गेलंय. त्यामुळे अशा समाज माध्यमांवरती आपण कितपत विश्वास ठेवायचा, त्याच्यावर कितपत आपण अवलंबून राहायचं याचा विचार आपल्या सर्वांना करणं ही काळाची गरज आहे. तरुण पिढी याच्यामध्ये वाहवत जाते. अनेकांनी सूचना केली, पोलीस विभागाने याच्या संदर्भात भूमिका घेतली पाहिजे. निश्चितपणे आम्ही भूमिका घेतलेली आहे, घेत आहोत. सातत्याने आमचे अधिकारी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जातात, त्या ठिकाणी अशा प्रकारचे सेमिनार घेतले जातात. तिथं सायबरच्या संदर्भातले असलेले धोके
आणि फायदे याच्याबद्दल आपण विचारानंतर निश्चितपणे आम्ही करत असतो. पुढील कारणामध्ये आम्ही दादा एक भूमिका आम्ही घेणार आहोत की विद्यार्थ्यांमध्येच एक वॉरियर्स तयार करायचे, व्हॉलंटियर्स तयार करायचे, जे तरुण विद्यार्थ्यांमध्ये जाऊन बोलतील. त्यांना पोलीस विभाग म्हणून आम्ही किती शाळांपर्यंत पोहोचू शकणार याला मर्यादा आहे. विद्यार्थी तयार करायचे, एक कोर्स तयार करायचा विद्यार्थ्यांचा, तरुण वर्गाचा, जो शाळा कॉलेजमध्ये जाईल एक विशिष्ट विषयावरती, सायबरच्या विषयावरती ते बोलत राहतील. अशा प्रकारचा आम्ही जो विचार आम्ही निश्चितपणे त्याच्यामध्ये केलेला आहे आणि तो लगेच आम्ही अवलंबन आणणार आहोत. मला नेहमी जेव्हा प्रश्न पडतो अशा प्रकारची जेव्हा गर्दी निर्माण होते त्या गर्दीमध्ये लोकांचं जे काही वागणं असतं. मी परवा हरणीमध्ये गेलो तर दादा रात्री तिथे मी लोकांना सांगितलं अशा प्रकारची जेव्हा गर्दी निर्माण होते त्या गर्दीचं जे मानसशास्त्र आहे त्याचा जर अभ्यास आपण केला, गर्दीमधल्या प्रत्येक माणसाचं जे आहे त्याची वैयक्तिक विचार करण्याची क्षमता संपलेली असते. तो स्वतःचा विचार म्हणून विवेक संपलेला असतो त्याचा. तो गर्दीमधल्या ज्या काही अफवा असतात, गर्दीमधली काही चर्चा असते, गर्दीमधून जे काही सूचना येतात त्याच्याप्रमाणे तो वागत असतो. अनेक मंडळी आज मी केदारजीशी बोलत होतो किंवा इतर मंडळीशी पण बोलत होतो, त्यांना मी सांगितलं त्यांचा दोष नाही, त्या मानसशास्त्राचा दोष आहे, त्या तिथल्या गर्दीचा दोष आहे. गर्दीमधल्या अशा एखाद्या गर्दीमधला जो मेंबर असतो त्या गर्दीमधल्या प्रत्येक माणसाचं जे मानसिक वय असतं ना ते 11-12 वर्षाच्या मुलाचं जे वय असतं ना, मानसशास्त्रीय वय एवढं असतं. तो विवेकी विचार संपून गेला असतो त्याचा. त्यामुळे अशा प्रकारच्या गर्दीत तयार होऊ नये, गर्दीत जमू नये यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. गर्दी जमून आणलं, पुरुषांसमोर गर्दी जो आणली म्हणून तुम्हाला न्याय मिळेल, तुम्हाला तुमचे कुठे गुन्हे दाखवतील अशी परिस्थिती आहे का? तुम्ही आला तुमची आम्ही तक्रार ऐकून घेतली नाही असं कुठे झालंय का? हे प्रकार कुठे थांबले पाहिजे. याच्याबद्दल आपल्याला थोडंसं आपल्या स्वतःला विचार याच्याबद्दल निश्चितपणे आपल्याला सर्वांना करावं लागेल. मी आता 2 दिवसापासून पाहतो आहो, मी काही हॉटेल व्यवसायाशी बोलत आहो आणि त्यांनी विचार मांडले याच्यामध्ये. 2 दिवसामध्ये जे काही घटना झाल्या त्याचे परिणाम निश्चितपणे काही बातम्या आल्या, इंटरनेटवरती बातम्या आल्या, युट्यूबवरती बातम्या आल्या, वर्तमानपत्रात बातम्या आल्या. अशा सलग 3 दिवसाच्या सुट्ट्या होत्या त्याच्यामध्ये 30% रिझर्वेशन लोकांचं कॅन्सल झालं. तुम्ही विचार हॉटेल व्यवसायाकडे जाऊन विचारतो मी. अलीकडच्या काळामध्ये पर्यटन हा एक महत्वाचा व्यवसाय या ठिकाणी ठरू पाहत आहे. दापोली हे तुमचं एक पर्यटकांचं आकर्षण आहे. केवळ महाराष्ट्रात नाही, भारतातल्या सगळ्या ठिकाणामध्ये लोक या ठिकाणी येतात. विदेशी नागरिक सुद्धा तुमच्याकडे पर्यटन असतात. या सगळ्या बाबीचा परिणाम तुम्हाला करायचा असेल, त्याचा जर तुमच्यावरती व्यवसायावरती परिणाम होत असेल, तुमच्या रोजीरोटीवरती परिणाम होते, छोटे छोटे होमस्टे घालून बसलेले जे आणण्यामधले व्यावसायिक आहेत त्याचा काय परिणाम होत असेल त्याच्याबद्दल आपल्याला सर्वांना निश्चितपणे विचार करावा लागेल. स्वतः 4 प्रश्न आपल्याला विचारावे लागतील. हे होऊ नये म्हणून आपल्या सर्वांना जबाबदारी घ्यावी लागेल. त्याच्यावर तुम्ही तुमची जबाबदारी टाळू शकत नाही, हे पण सर्वांना फार महत्वाचं आहे. याबद्दल मला अजून एक मुद्दा सांगायचा आहे की काही बाबतीत जे काही लोक आपसामध्ये चर्चा करतात. मला परवा सांगितलं की गर्दीमध्ये कुणीतरी काहीतरी विचित्रपणे बोलत होता, काहीतरी पोलिसांना सांगत होता, पोलिसांना हे करत होता. दादा मागील पूर्ण महिनाभर पोलीस दलाच्या सर्व सुट्ट्या बंद आहेत. काल एक कर्मचारी आला माझ्याकडे, साहेब माझी आई कॅन्सरने आलं, मला तिला टाटा कॅन्सर हॉस्पिटलला घेऊन जायचं. मी त्याला सांगितलं बाबा मी तुला सुट्टी देऊ शकत नाही, शासनाने तुझ्या सगळ्या सुट्ट्या रद्द केल्या, तुला साप्ताहिक सुट्टी देऊ शकत नाही. काल एक कर्मचारी परवा आला होता माझ्याकडे, त्याचा पाय तो अधू झाला आहे, त्याच्या गुडघ्यावरती शस्त्रक्रिया करायची, ऑपरेशन करायचं, त्याला सुट्ट्या देऊ शकत नाही. पोलीस कर्मचाऱ्यांवरती ताण आहे. तुम्ही एक दिवस रात्री पूर्ण रात्रभर जागून पहा, दुसऱ्या दिवशी तुमची डोळे कशी चुकचुक काय, तुम्हाला तुमची अवस्था होते त्याचं करून पहा. दापोलीमध्ये जे 5 सगळे पॉईंट्स आपण लावलेले आहेत, तिथल्या पोलिसांना तुम्ही जाऊन विचारा, तुमच्या कुटुंबापासून तुम्ही दूर आहात, त्यांची मानसिकता तुम्ही समजावून घ्या, त्यांच्या पेशन्सचा तुम्ही घरात अंदाज घ्या, त्यांच्या भावनांचा पण आपण विचार केला पाहिजे. त्याबद्दल मला वाटतं आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. त्या परवाच्या गर्दीमध्ये कुणीतरी एक शब्द वापरला, जो होगा देखा जाएगा. हे आमचे शब्द असायला पाहिजे होते. पोलिसांनी आम्हाला म्हणायला पाहिजे होतं, जो होगा तो देखा जाएगा. हे शब्द अशा प्रकारचे जर वाक्य तुम्ही वापरत असेल तर अतिशय चुकीचं आहे. त्याच्याबद्दल कुठेतरी कुणाला तरी स्वतःला मनाला प्रश्न विचारले पाहिजे. हे प्रश्न हे अशा प्रकारचे वाक्य आम्ही विचारू शकतो, आमचं पोलीस कर्मचारी विचारू शकतो. आम्ही काय 2 वर्ष या ठिकाणी येणार, 2 वर्ष सर्व्हिस करण्यात परत झाला, आम्हाला काय फरक पडतोय? जे झालं ते होणार, तुमचं नुकसान होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला कुठे खोलवर जाऊन विचार करावा लागेल, जेणेकरून याच्यावर आपल्याला सगळा मार्ग निश्चितपणे आपल्याला काढता येईल. अनेक ठिकाणी आपण ह्या संदर्भात विषय आपण मांडलेले आहेत.
मला 2-3 मुद्दे जे आमच्यासाठी महत्त्वाचे वाटतात काही वक्त्यांनी सांगितले त्याबद्दल मी निश्चितपणे बोलणार आहे. एक मुद्दा तो सांगितला की वाहतुकीची समस्या आणि त्याबद्दलच्या उपाययोजना त्याच्याबद्दल निश्चितपणे केली जाईल. मध्यंतरीच्या काळामध्ये बसेस तुमच्या रस्त्यावर थांबत होता तो विषय आपण संपवलेला आहे. तो आपण त्या ठिकाणी होऊ देत नाही. आता जे विद्यार्थी जी मोटरसायकलवरती बेजबाबदारपणे ड्रायव्हिंग करतात त्याबद्दल सुद्धा विषय निश्चितपणे आम्ही हातात घेऊ आणि त्याबद्दल आपण प्रश्न मार्गी लावू. पार्किंग संदर्भातले सुद्धा काही ठिकाणी आम्हाला गोष्टी नगरपालिकेची मदत लागेल. दादा त्या ठिकाणी पार्किंगसाठी काही मार्किंग आपल्याला करावं लागेल. काही ठिकाणी आता मी मागच्याच वेळी बोललो होतो आणि पालकमंत्री साहेबांनी आपल्याला मान्यता पण दिली आहे. या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवण्यासाठी आपल्याला पालकमंत्री साहेबांनी मान्यता दिली. डीबीसी मधून त्याची मागणी आपण त्याला आपल्यापर्यंत आपण करत आहोत. त्याचबरोबर आपण सांगितल्याप्रमाणे सीसीटीव्ही काढली शहर पूर्ण सीसीटीव्हीच्या निगराणीकडे आणण्यासाठी आपण त्या दिवशी आपण चर्चा केली डीबीसी मध्ये तर ती सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. त्याचा सर्वे शहराचा पूर्ण झालेला आहे. जेणेकरून शहरामध्ये होणाऱ्या छोट्या मोठ्या ज्या घटना आहेत त्याच्यावरती आपलं लक्ष राहू शकेल त्याच्यावरती आपण निश्चितपणे काम करणार आहोत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासंदर्भात मी बोललेलो आहे. त्याच्याबद्दल आमची कार्यवाही चालू आहे. लवकरच आम्ही एक वेगळं प्रशिक्षण सत्र जिल्हा स्तरावरती घेणार. त्याच्यामध्ये सर्व 10 वर्षाचे चिपळूणचे विद्यार्थी असतील त्या ठिकाणी वेगळ्या ठिकाणचे विद्यार्थी असतील आणि त्याचा उपयोग आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी निश्चित करणार. त्याच्यामध्ये सायबर क्राईम संदर्भातले विषय असतील त्यानंतर वेगळ्या प्रकारचे जे गुन्हे आहेत त्याबद्दलचा मार्गदर्शन असेल त्याबद्दल आम्ही अंतर्भाव निश्चितपणे करणार आहोत. पुढचा एक मुद्दा मला शेवटच्या वाक्याने मांडला तो काका होते मला त्याचं नाव आठवत नाही त्यांनी बोरोडी गावचा उल्लेख केला. अतिशय चांगल्या प्रकारची कल्पना आहे. सामंजस्य करार करणे समाजाने समाजामध्ये आपल्यावरती बंधन घालून गेले आपल्यावरती अटी आपल्यावरती शक्ती लागू करून गेले अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे. मला वाटतं दादा आपण मी तर दापोली शहर आणि परिसरामधल्या पंचकृषी नागरिकांना आवाहन करू इच्छितो त्यांनी अशाच प्रकारचं जर फॉलो केलं पोलीस विभागाकडून आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सामंजस्य भूमिका घेऊ. तशा प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट करता आले तशा प्रकारचे करार करता आले. दोन्ही समाज बांधवांनी एकमेकांच्या सणामध्ये सहभागी होणं एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं कुठल्या प्रकारचं वावगं नाही. त्याच्यामध्ये काही वावगं नाही. आपण एकाच मातीमध्ये आहोत एकाच भूमीमध्ये आहोत. दररोज आपल्याला एकमेकांच्या व्यवसायाच्या निमित्ताने कामाच्या निमित्ताने एकत्र आपल्याला राहून काम करायचं आहे. तर अशा प्रकारचे जर करार करता आले तर त्याच्यामध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करतो पंचकृषीमध्ये अशा प्रकारचे जर करार करण्यात आले आम्ही मध्ये हरण्यासाठी प्रयत्न केला होता दादा तर ते दुर्दैवाने त्याच्यामध्ये यश आलं नाही. पुन्हा सुद्धा आम्ही आमचे PI आहे त्यासाठी प्रयत्न करणार आहे. हरणे गावामध्ये आम्ही तिथून सुरुवात करणार आहोत आणि बाकी गावांमध्ये सुद्धा अशा प्रकारचं सामंजस्य करार करून गावांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी निश्चितपणे काम करणार आहोत. मी जास्त वेळ घेणार नाही. दादा काय बोलायचं आहे शेवटी जाता जाता मला वाटतं आपण सगळ्यांनी साधं बाधक चर्चा केली आहे. ते मराठीमध्ये एक गाण्याच्या 2 लाईन्स आहेत. झाले गेले विसरून जाऊ पुढे पुढे चालत राहू जीवन गाणे गात राहू. मला वाटतं आपण झालेल्या गोष्टींवरती पुन्हा पुन्हा चर्चा न करता असं झालं कसं झालं त्याच्यावर चर्चा न करता पुन्हा एकदा आपण एक दुसऱ्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचा आपण या ठिकाणी शपथ घेऊया. एक दुसऱ्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सामील होण्याची आपण या ठिकाणी प्रतिज्ञा करूया आणि पुढे आपण सातत्यानं आपण एक ज्या शहराचं जे नाव लौकिक आहे कशा प्रकारे उज्ज्वल राहील कशा प्रकारे पुढे जाईल त्यासाठी आपण प्रयत्न करूया अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतो. मला वाटतं हे जे आपण ठरवलं या ठिकाणी याच्याबद्दल पत्रकारांमध्ये सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत ते सुद्धा तुमच्या शहराचे नागरिक आहेत. हे जर तुमच्याच प्रतिनिधींपैकी काही 5 लोकांनी जर पत्रकार मंडळींना काही स्टेटमेंट दिली जो काही वाद झाला होता त्याच्यावरती पडदा पडलेला आहे. सामंजस्य सर्व मार्ग निघालेला आहे. तिथं कुठल्याही प्रकारचा तणाव या शहरामध्ये नाही. अशा प्रकारचं स्टेटमेंट आपल्याकडे जर आलं तर निश्चितपणे त्याचा उपयोग होईल आणि पत्रकार मंडळींना विनंती आहे की त्याला प्रसिद्धी आपण सर्वांनी द्यावी चंद्रशेखर तुम्ही आणि त्याच्यामधून निश्चितपणे एक चांगला मेसेज आहे. बाकी पोलीस विभाग म्हणून सातत्याने आम्ही पोलीस रिपोर्टची मागणी केलेली आहे आणि निश्चितपणे काल 100 पोलीस कर्मचारी स्वतः घेऊन रात्री या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघितलं असेल आम्ही सातत्याने गस्त घालून सातत्याने पोलीस फोर्स वाढेल. 131 पोलीस कर्मचारी जिल्ह्याचे सध्या वेगळ्या ट्रेनिंग स्कूलमध्ये प्रशिक्षण घेत आहेत. ते फेब्रुवारीच्या 2ऱ्या आठवड्यामध्ये येतील. तर 20 कर्मचारी ऑपरेशन नव्याने येतील. त्याच्या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो थांबतो. धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र. खऱ्या अर्थाने आता जेवढी मला प्रतिनिधी होती त्या प्रत्येक मुद्द्याचा आपण या ठिकाणी उल्लेख केला. आपल्या मनापासून या ठिकाणी आभार करतो आणि विनंती करतो दापोली मंडळाचे विद्यमान आमदार आदरणीय योगेशजी कदम साहेब आपण आपलं मनोगत व्यक्त करणार. आजच्या या बैठकीसाठी इथे उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक पद्मश्री सन्माननीय साहेब
रत्नागिरी जिल्ह्याचे SP सहकारी सन्माननीय कुलकर्णी साहेब, ह्या दापोली नगरीच्या नगराध्यक्षा मोरे मॅडम, प्रांताधिकारी तहसीलदार, ह्या दापोली तालुक्यातील सर्व पोलीस अधिकारी, सर्व राजकीय पक्षाचे सर्व प्रमुख वर्ग, आपल्या दापोली तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक म्हणजे सर्व पत्रकार बांधव, बंधू माता, अगदी 5 ते 10 मिनिटातच मनोबल व्यक्त करून मला कल्पना आहे की 7:40ला नमाजाची वेळ असते. आपला समाज जायचं देखील अंदाज झालाय, दिवा देखील लावायचा आहे. मला वाटतं SP साहेब, आपण आजची बैठक यशस्वीरित्या पार पडली आहे. बघूनच वातावरण मला सकारात्मक दिसतंय आणि जे काही वातावरण गेले 2 दिवस दापोली तालुक्याचं गडबड झालं होतं, काळ आता पुन्हा खाली बसले आणि वातावरण पुन्हा स्वच्छ झालं असं आपण जाहीर केलं तरी काही वावड घडणार नाही असं माझं. आपण कोकणवासी आहोत. कोकणाची संबंध देशामध्ये जगामध्ये वेगळी ओळख आहे. दादांनी इथे अतिशय चांगली उदाहरणं सांगितली. 22 तारखेला सर्व भारतवासियांसाठी अतिशय भावनिक दिवस होता. प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना झाली, प्राणप्रतिष्ठापना झाली. त्यावेळेला आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय चांगलं वाक्य वापरलं, जे माझ्या मनात घरभरून बसलेलं आहे, की हे मंदिर अयोध्यामध्ये उभं हे मंदिर प्रभू रामचंद्र हे आग नाही, प्रभू रामचंद्र ही ऊर्जा आहे. ऊर्जा आपल्याला आपल्या देशाच्या विकासासाठी खर्च करायची आहे, हे सर्वप्रथम आपण लक्षात घेतलं. अतिशय महत्वाचं वाक्य आहे. ह्याला जरी आपण आपल्या आयुष्यामध्ये त्याची अंमलबजावणी आणली, अंमलबजावणी केली, तरी सुद्धा निम्म्यापेक्षा जास्त होत. अनेक राजकीय पक्षांमध्ये आपण सर्व एकत्र मंडळी, आपण सर्व काम करणारे, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. मी एका पक्षाचा आहे, अनेक सगळ्या पक्षाचे इथे पदाधिकारी आहेत. कुठलीही घटना घडली, ते वाडीमध्ये घडू द्या, गावामध्ये घडू द्या किंवा तालुक्यामध्ये घडू द्या, त्याला कळत राजकीय वळण हे हळूहळू यायला सुरुवात होते. परंतु मी अभिनंदन करतो सगळ्या पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, की यावेळेला मात्र ते राजकीय वळण आपण येऊ दिलं नाही. आपण सामाजिक सहयोग आपण सगळ्यांनी मिळून जपला. हा संदेश आपण सबंध कोकणामध्ये आलेला आहे. अभिमान आहे, नक्कीच मला अभिमान आहे. आपल्या दापोली तालुक्याचं नाव अजिबात बदनाम झालेलं नाही, अजिबात नाही. आपल्याला जसं मगाशी म्हटलं, आपण कोकणवासी आहोत आणि कोकण म्हटल्यानंतर आपण हिंदू काय, आपण मुस्लिम काय, आपण कधी वेगळं फक्त कधी मानतच नाही. आज मी ज्या पक्षात काम करतो, माझ्या पक्षाचे सहकारी मुस्लिम आमचे बांधव आहेत. ईदीच्या दिवशी आम्ही त्यांच्या घरी जातो. आपण सर्व पक्ष, आपण सर्व आपल्या पक्षामध्ये असलेल्या आपल्या मुस्लिम समाजाचे बांधव आपण त्यांच्या घरी ईदीला जातो, बिर्याणीचा आस्वाद घेतो. आमचे मुस्लिम बांधव दिवाळीला आमच्या घरी येतात, फराळाचा आस्वाद घेतात. आमच्या घरी आधी आपण आपल्याकडे पद्धत आहे, गणपतीला आपण प्रत्येकाच्या घरात जातो. मुस्लिम बांधव आमच्या घरी येतात, आमच्या घरी आरती करतात. इतकंच काय, आपल्या कोकणामध्ये, मला तसं पण जगामध्ये फक्त कोकणामध्ये असं घडतं, आपल्या देवीची पालखी जेव्हा घराघरात जाते, काही गावामध्ये मुस्लिम समाजाच्या मुस्लिम बांधवाच्या घरी देखील पालखी जाते. पालखी नाचवतात, आपले बांधव नाचवतात, होतं ना, तुमचं बरोबर आहे, आपल्या कोकणामध्येच घडतं. मला वाटतं ही आपल्या कोकणाची संस्कृती आपापल्या समाजाच्या आपापल्या नेत्यांनी आपल्या तरुणांना ह्याचं प्रबोधन करणं अत्यंत गरजेचं आहे. ही आपले, मी जरी तरुण असलो तरी सुद्धा जुने सगळे अनुभव या मिटिंगच्या निमित्ताने जेव्हा पुढे येतात, परंतु प्रत्येक गावागावामध्ये अशा बैठका घेऊन आपल्या तरुणांचं प्रबोधन करणे अत्यंत गरजेचं आहे. कारण ह्याच्यामध्ये जो जास्त ओढा दिसतोय, तो तरुणांचा ह्याच्यामध्ये जास्त ओढा दिसतोय. मगाशी मला वाटतं कामतकर त्यांनी सांगितलं की 17 ते 30 वयोगटामधले आपले सगळे तरुण मंडळी आहे. त्याचं प्रबोधन करण्यासाठी आपण सर्वांनी कुठले मार्ग निवडायचे ते आपल्या सर्वांवरती, आपण सर्व सक्षम आहोत त्यासाठी. आम्हाला त्याच्यासाठी आपण आमच्याकडे तुम्हाला मार्गदर्शन द्यायची गरज आहे असं मला वाटतं. अनेक घडामोडी प्रत्येक गावामध्ये घडत असतात, परंतु त्या तालुक्यापर्यंत सगळ्या घडामोडी येत नाही. अनेक वेळेला प्रत्येक समाजामध्ये अशा काही घटना घडतात, परंतु समाज त्याला एकत्र बसतो आणि तिथे निर्णय घेतो की आपल्या समाजाची किंवा कुठल्या एखाद्या घटनेच्या निमित्ताने आपल्याला त्या कुटुंबाची बदनामी होऊ नये, आपण आपल्या गावामध्ये समाजामध्ये बसून हा विषय मिटवूया. असं जसं बुरुंडीचा उल्लेख मगाशी
प्रदेश सुरू केला. मला वाटतं एकदा आपण प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या अशी प्रमुख ठिकाणी जिथे असे हॉटस्पॉट्स आहेत ते आपल्या देखील निदर्शनामध्ये आहेत, अशा प्रत्येक ठिकाणी आपण सर्वांनी पुढाकार घेऊ. जर का सामंजस्य करार तिथल्या तिथे जर का गावागावामध्ये जर का हे विषय जर का मिटले, पोलीस स्टेशनपर्यंत हा विषय न्यायचाच नाही, हा जर काही निर्णय तिथल्या ग्रामस्थांनी जर का घेतला तर मला वाटतं आपल्या तालुक्याचं वातावरण भविष्यामध्ये असं कधीच तयार होणार नाही. फक्त आपल्या तालुक्यात नाही तर कोकणामध्ये किंवा राज्यामध्ये असं कुठेच वातावरण तयार होणार नाही असा माझा विश्वास आहे. मला वाटतं आपण सर्व सुज्ञ आहोत. जे काही घडलं ते अनावधानाने घडलेलं आहे. देशामध्ये आज जे वातावरण आहे ते अतिशय सकारात्मक वातावरण आहे. या सकारात्मक वातावरणाचा उपयोग आपण याची सकारात्मक ऊर्जा घेऊन ते सकारात्मक दृष्ट्या ते आपण सकारात्मक गोष्टींमध्ये आपण खर्च केली पाहिजे, ह्या विचाराचा मी तरी तरुण आहे. आज माझ्यासोबत सहकारी असलेले माझे तरुण असतील, मी अर्थातच सातत्याने सगळ्यांच्या संपर्कामध्ये होतो आणि मी सगळ्यांना हाच संदेश दिलाय. पहिल्यांदा काय होतं, ज्यावेळेला एखादी घटना घडते कोणतरी पुढारी तयार होतो. जसा मगाशी उल्लेख केला की गर्दीमध्ये ज्यावेळेला मानसिकता प्रत्येक व्यक्तीची एका स्वतःचे विचार करायची संपलेली असते, कोणतरी पुढारी तिथे तयार होतो आणि तो मग तिथलं वातावरण घडवून करत असतो. असे पुढारी आपल्या निदर्शनात नक्कीच आलेले आहेत. आपण त्यांचा बंदोबस्त करा, आपोआप सगळं वातावरण निवडेल. मोजके 4-5 लोक आहेत, जास्त लोक नाही. आणि म्हणून मला वाटतं आणि त्याला कोणालाही जसं मगाशी प्रत्येकाने उल्लेख केला, आज मी देखील आमदार आहे. आज गेल्या दोन दिवस मला देखील अनेक फोन आले, परंतु मी तिथे स्पष्ट माझी भूमिका फोनवरती देखील मांडली. मी आजही इथे मांडतोय की जर का गुन्हा कोणी केलेला असेल त्याच्यावरती त्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला ती शिक्षा झाली पाहिजे. नाहीतर हे प्रकार भविष्यामध्ये देखील अजून वाढत जातील आणि घडत जातील. त्याला कुठला अंत लागणार नाही, कोणालाही वाचवण्याचं कारण नाही. आणि मला वाटतं एखाद्या व्यक्तीच्या वागण्यामुळे जर का वातावरण घडून होत असेल तर आपण जबाबदारीने वागले पाहिजे. आज मी आमदार आहे. आज आमदार म्हटल्यानंतर, मी लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर आज मला कुठलाही धर्म नाही, मला कुठलीही जात नाही, मला कुठलाही समाज नाही, मी सगळ्या धर्माचा आहे, सगळ्या समाजाचा आहे हे समजून घ्या. काम केलं म्हणून मला वाटतं ही भावना प्रत्येकाने जपून जर का काम केलं तर नक्कीच आपल्या दापोली तालुक्याचं जे नाव लौकिक आहे ते नाव आपण अजून वाढवू शकतो, अजून मोठं करू शकतो. आणि मला वाटतं ही क्षमता ही आपल्या सर्व प्रत्येकामध्ये आहे. आणि जरी मला विश्वास आहे की जे काही घडले 30% जरी त्या पर्यटकांच्या दृष्टीने आपल्या जे काही नुकसान आपल्या तालुक्यात झाले, परंतु जे आपण सुचवले त्याला मी देखील दुजोरा देईन की मला वाटतं आता हे चांगलं वातावरण आपल्या प्रत्येक गावागावापर्यंत आपणच पोहोचवायचंय. शेवटी बदनामी देखील आपल्या माध्यमातूनच होते, ती बदनामी दूर देखील आपल्या माध्यमातूनच होणार आहे. आपापल्या पक्षाचे प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते आहेत. आपण प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या तिथे आपण सर्वांनी तिथे संदेश हा पोहोचवा की आजची बैठक ही यशस्वी बैठक झालेली आहे. दापोली तालुक्यामधलं वातावरण हे अतिशय चांगलं आहे आणि आम्ही मुस्लिम बांधव, हिंदू बांधव एकत्र मिळून उद्या 26 जानेवारी आहे. जसं दादांनी सांगितलं आपल्या संविधानासाठी, आपलं संविधान स्थापन पण उद्याच्या दिवशी झालं होतं 26 जानेवारीला. उद्याच्या दिवशी सगळे विद्यार्थी, दापोली तालुक्यामधला 26 जानेवारीचा उत्सव हा संबंध कोकणामध्ये प्रसिद्ध आहे, जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. सगळे शाळांचे, उर्दू शाळेचे विद्यार्थी, आपल्या मराठी शाळेचे विद्यार्थी, सगळे विद्यार्थी एकत्र येऊन कार्यक्रम साजरा करतात. हा उद्याचा दिवस हा यशस्वी दिवस असा आपला साजरा करून उद्या आपण सगळ्या बांधवांनी एकत्र येऊया, चहा पण आपण सर्वांनी एकत्र करूया आणि चांगला संदेश उद्याच्या दिवशी आपण आपल्या संबंध रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण देऊया. एवढी विनंती आपण मान्य ना सगळ्यांना. उद्या चहा पण घ्यायला काय हरकत नाही ना, बरोबर की नाही जावेद भाई? आपण सगळी पुढाकार सगळे आपण झेंडावंदन आपण सगळे असतो, बरोबर की नाही? उद्या झेंडावंदन आहे, उद्या दौलाने आपला झेंडा फडकवण्यासाठी आपण सर्व उपस्थित राहणार आहोत. अर्थातच दर 26 जानेवारीला मी दापोलीमध्ये असतो, उद्या देखील मी दापोलीमध्ये आपण सर्वांनी एकत्र मिळून झेंडावंदन झाल्याच्या नंतर देखील आपण नियोजन करावं आणि हिंदू मुस्लिम आम्ही सगळे बांधव, सगळ्या समाज बांधव एकत्र उद्या चहा पाणी करते आणि उद्याचा आपल्या जे काही 2 दिवस आपल्या आयुष्यामध्ये घडलेच नाही असं आपण तिथे आपण डिक्लेअर करूया उद्या, बरोबर नाही? आणि आपण चांगलं वातावरण आपल्या दापोली तालुक्यामध्ये आहे. आल्यापासून बघतो अतिशय दडपणामध्ये सगळे बसले, नदीच्या दबावामध्ये बसले, जरा खुलं वातावरण करूया, काही घडलेलं नाही. आणि मला वाटतं आपण सर्वांनी एक चांगला संदेश आजच्या बैठकीच्या निमित्त आपण सर्वांनी दिलेला आहे. सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मी आपल्या मनापासून आभार मानतो. मला पूर्णपणे कल्पना आहे की पोलीस यंत्रणेवरती आपला जो तणाव गेल्या 2 दिवसावरती होता, आपण 100 आपले पोलीस फोर्स आपण घेऊन आला होता, हे 100 पोलीस आपण पुन्हा घेऊन जा, त्याची आपण तालुक्यामध्ये गरज पडणार नाही हा विश्वास आजच्या बैठकीमध्ये दर्शवतो.
पुण्याच्या सगळ्यांचे मनापासून मी इथे आभार मानतो आणि आमचे मुस्लिम बांधव असतील, अन्य आपले समाजाचे सगळे बांधव असतील, सगळ्यांनी आपण आजच्या बैठकीला उपस्थित दर्शवून आपल्या मनामधल्या ज्या गोष्टी आपण इथे व्यक्त केल्या त्याची नक्कीच अंमलबजावणी आमदार म्हणून माझ्यावरती जी जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडण्यामध्ये मी कुठे कमी पडणार नाही. आपल्या सर्वांना शब्द देतोय आणि यंत्रणेच्या मार्फत देखील आपल्या सर्वांना सगळ्या पद्धतीचं सहकार्य मिळेल याची मी दक्षता घेईन. पुन्हा एकदा आपण सर्व दादा येणार साहेब आपण आपल्या मनापासून आपले आभार मानतो. अतिशय नागरिक म्हणून आपण इथे उपस्थित झाला त्यासाठी अतिशय चांगला संदेश आजच्या बैठकीमध्ये आपण दिलेला आहे. कुलकर्णी साहेब, नगराध्यक्ष महाराज, प्रांत साहेब सगळ्यांचे मी मनापासून मी इथे आभार मानतो आणि पुन्हा मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की 2 दिवस नक्कीच ठीक आहे आपला TRP वाढा म्हणून आपण काही गोष्टी आपण दाखवत असतो, परंतु हा आजचा संदेश हा देखील आपण दुपटीने आपल्या चॅनलला आणि आपल्या पेपरला आपण मोठी बातमी लावा. धन्यवाद. कारण खऱ्या अर्थाने सगळ्यांमध्ये ऊर्जा निर्माण करण्याचा आपण हा प्रयत्न केलेला आहे. यानंतर आभार प्रदर्शन होईल आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. मी विनंती करतो आदरणीय प्रांत अधिकारी अजित थोरबोले सर आपण आभार प्रदर्शन करा. दापोली तालुक्यामधील आजच्या या शांतता कमिटीच्या बैठकीसाठी मी या ठिकाणी आवाज प्रदर्शनासाठी या ठिकाणी उभा आहे. आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांची आज राष्ट्रीय मतदार दिवस असल्या कारणामुळे आणि आज महत्वाची प्रेस असल्यामुळे आज जिल्हाधिकारी महोदय यांना या ठिकाणी येणं शक्य झालेलं नाहीये. परंतु जिल्हाधिकारी महोदय यांनी या ठिकाणी आपल्याला एक संदेश दिलेला आहे की आपण दापोलीमध्ये या अगोदरी ज्या पद्धतीने शांतता ठेवली आहे त्याच पद्धतीने शांतता आपण यापुढेही काळामध्ये ठेवूया आणि दापोली मधला जो सामाजिक, आर्थिक, आध्यात्मिक विकास आहे तो कायम ठेवूया असा संदेश जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी मी आभार प्रदर्शनामध्ये मी प्रथमतः आज आपल्यासाठी सर्वांसाठी मी सर्वांचं ऋण व्यक्त करतोय की आपण हे 2 दिवस जो आपल्याकडे थोडासा विषय झाला तो विषय या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने ते सामोपचाराने या ठिकाणी आपण एक दापोली कुटुंब म्हणून या ठिकाणी आपण सामोपचाराने पार पाडतोय. या प्रसंगी मी ऋण व्यक्त करतो भटके विमुक्त जाती जमाती आयोगाचे माजी अध्यक्ष कर्मवीर पद्मश्री दादा इदाते सर यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी केलं आणि त्या मार्गदर्शनातून या ठिकाणी आपली सर्वांना एक चांगला संदेश या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर मी ऋण व्यक्त करतो माननीय आमदार योगेश कदम साहेब यांचं की त्यांनी आपल्याला या ठिकाणी एक चांगलं एक संदेश ऊर्जा या ठिकाणी निर्माण केलेली आहे की एक सर्व जाती धर्मामध्ये चांगलं वातावरण या ठिकाणी राहील आणि भविष्यामध्ये आपण एक चांगल्या ठिकाणी राहू. आणि दादांच्या इच्छेप्रमाणे उद्या आपण 26 जानेवारी झेंडावंदन झाल्यानंतर आपण सर्वांनी ज्या ठिकाणी आपलं आझाद मैदान आहे त्या ठिकाणी आपण गेस्ट हाऊसला एकत्र आपण चहापानाचा तिथं कार्यक्रम मैदानावरतीच आपण चहापानाचा त्या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतोय. त्यासाठी सर्वांनी आपण उपस्थित राहावं. त्याचबरोबर आज या ठिकाणी जी बैठक आयोजित केलेली आहे या बैठकीला मुख्यतः माननीय पोलीस अधीक्षक यांनी मागील 2 दिवसापासून जे प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत त्या प्रयत्नातून हे शांततेचा आजचा जो आपला आपली जी इच्छा होती आज या ठिकाणी पूर्ण होती त्याबद्दल मी माननीय पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी सर यांचं या ठिकाणी मी त्यांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या दापोली शहराच्या नगराध्यक्षा श्रीमती ममता मोरे मॅडम यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व जे दापोली तालुक्यामध्ये सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत सर्व पक्षीय त्यांनी या ठिकाणी चांगला या ठिकाणी मनोदय व्यक्त केलेला आहे आणि आपण एक कुटुंबातील सर्वजण भावंडासारखे आपण एकत्र राहावं असा संदेश सर्वांनी आपापल्या मनोगतातून दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी त्यांचंही मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर मागील 2 दिवसापासून या सर्व काळामध्ये आमच्या उपविभागाचे SDPO साहेब, पायकर साहेब आणि आहिरे साहेब यांनी अतिशय चांगलं कष्ट या ठिकाणी घेतल्यामुळे ती परिस्थिती आटोक्यामध्ये आणण्यामध्ये त्यांनी खूप मोठं योगदान दिलं. त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर व्यासपीठावरील उपस्थित दापोली तालुक्याचे तहसीलदार अर्चना बोंबे मॅडम यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या या कमिटीच्या बैठकीसाठी पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.
त्यानंतर राष्ट्रगीतासाठी आपण सगळ्यांना पाणी करणार आहोत. सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.